सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। दत्ता सामंत आज नक्की कुठच्या भूमिकेत आहेत, त्यांची स्पर्धा कोणाशी आहे? एकीकडे सांगायचं निलेश राणे हे या मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि मागाहून त्यांच्या विरोधात कारस्थाने करायची, बदनामी करायची हा कुटील डाव दत्ता सामंत यांचा असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी केला आहे। पाहूयात। भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दत्ताजी सामंत यांनी काही विधानं केली होती की आमदार वैभव नाईकांच्या अनेक ठिकाणी घागरीला काय फुटली आहे, त्याला वाहून जात आहे, अशा पद्धतीची विधानं करून या ठिकाणी जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील या ठिकाणी काही मंडळींचं लक्ष वेधण्याचं काम या ठिकाणी ते करतायत। खरं तर निवडणुका आल्यानंतर या ठिकाणी यांची पोपटपंची या ठिकाणी निश्चितपणे चालू असते। काल त्यांनी म्हटलं की या ठिकाणी अनेक कार्यकर्ते यांना आम्ही भेटतोय, आम्ही त्यांना आपल्या पक्षात प्रवेश घेऊ। खरं तर मला वाटतं की यांच्या पक्षातील कार्यकर्ते हे सक्षम नाही आहेत आणि त्याचमुळे इतर पक्षातील सरपंच असतील, तिथले कार्यकर्ते असतील, यांचे 4-4 वेळा पायऱ्या झिजवाव्या लागतात। हे यांचं सत्ताधारी पक्षाचं अपयश आहे। अक्षरशः आमच्या सरपंच असतील, अन्य काही असतील जे निष्ठावंत आहे, परंतु आम्ही तुमच्याकडे येतो, तुम्ही आमच्यासोबत या। एकीकडे भारतीय जनता पार्टी महासागर आहे म्हणायचं आणि या महासागरामध्ये यांना कमीपणाच वाटतोय की या ठिकाणी त्यांची कार्यकर्ते सक्षम नाही आहेत, या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना तेवढी ताकद नाही आहे, असं त्यांनी वारंवार दिसून येत आहे। त्यामुळे अशा पद्धतीची विधानं या ठिकाणी निश्चितपणे ते करतायत। परंतु शिवसैनिक हा कट्टर शिवसैनिक आहे। कालसुद्धा जे सरपंच निवडून आलेत, जे काही पदाधिकारी आहेत, ते या ठिकाणी निश्चितपणे उद्धवजींच्या विश्वासावर या ठिकाणी निवडून आलेले सरपंच आहेत। कालसुद्धा बैठकीच्या प्रसंगी त्या ठिकाणी सर्व सरपंच या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी निर्धार केला आहे की जोपर्यंत उद्धवजींना पुन्हा मुख्यमंत्री करत नाही, या ठिकाणी शिवसेनेचा भगवा जोपर्यंत पुनश्च एकदा विधानसभेवर फडकवत नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही। आमदार साहेबांनी अनेक आश्वासनं दिली, आपल्या सत्तेच्या काळामध्ये असतील, अजूनही आपल्या स्वतःच्या फंडातून असतील, ती प्रत्येक आश्वासनं मात्र आमदार साहेबांनी पूर्ण केली। परंतु आता मात्र गावोगावी जायचं, देवळांचं राजकारण करायचं, कुठच्या कार्यकर्त्याचे कर्ज, बँकेत कर्ज असेल तर त्याला ते कर्ज तुझं करू देणार नाही, या ठिकाणी अडकवणार, अशा पद्धतीची विधानं करायची आणि त्यांना कुठेतरी अडचणीत आणण्याचं काम करायचं। जिल्हा बँकेच्या माध्यमातून तुमचं एखादं लोन पास करून देतो म्हणून सांगायचं आणि अशा पद्धतीचा खटाटोप या ठिकाणी निश्चितपणे चालू आहे। परंतु तरी पण शिवसैनिक कट्टरपणे, ठामपणे त्याच ठिकाणी उभा आहे। आज आम्हाला आशा होती की या ठिकाणी अनेक योजना तुम्ही करा, लोकांना त्या मिळू देत, परंतु आज वाढलेला गॅस दर कमी करणार का? आज वाढलेलं इंधन या ठिकाणी कमी करणार का? आज वाढलेल्या शेतकऱ्यांच्या खताच्या किमती कमी करणार का? त्या लावा ना सवलती 50% उलट आम्हाला आनंद होईल, या जनतेला आनंद होईल की भारतीय जनता पार्टीने गॅस दरामध्ये, पेट्रोल दरामध्ये, वीज दरामध्ये 50% कपात केली। आणि खरं तर आम्ही सुद्धा त्यांचं अभिनंदन करू, 50% कपात या ठिकाणी होते तर
एक या देशाचे नागरिक म्हणून एखादा पक्ष एखादी चांगली भूमिका घेत असेल तर त्याचं निश्चितपणे आमच्याकडून अभिनंदनच होईल. परंतु या ठिकाणी सांगायचं की 10-12 कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही फोडणार आहोत, आमदार साहेबांच्या मडकीला होल पडलेले आहेत, त्यातून काही जण वाहून जातील, तर या दत्ता सामंत यावेळी जिल्ह्याचे पदाधिकारी होते. 2014ची निवडणूक असेल, 2019ची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकांमध्ये आमच्या सर्व शिवसैनिकांनी या दत्ता सामंतांच्या मनातील भ्रमाची हंडी या ठिकाणी शिवसेनेचा गुलाल उधळून आपल्या अंगावर भगवा गुलाल उडवून घेतला. हे या शिवसैनिकांचं यश आहे. त्यावेळीसुद्धा तुम्ही सत्तेत होता, त्यावेळीसुद्धा तुम्ही या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होता, त्यावेळी तुम्ही काही करू शकला नाही. आणि येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी हा भगवा गुलाल हे शिवसैनिक उडवतील. कोणताही एखादा पदाधिकारी इकडे तिकडे गेला म्हणून काही फरक पडत नाही. मगाशीच आमच्या भाभी जोगींनी म्हटल्याप्रमाणे ही शिवसेना आहे. या ठिकाणी घागर घडवण्याचं काम होतं आणि त्या घागरीचा घडा कशा पद्धतीने वापरायचा, त्या घागर घडल्यानंतर त्या मडक्याला कोणता आकार द्यायचा, हे काम या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतं. कालसुद्धा उद्धवजींनी सांगितलं आहे की या ठिकाणी जे जातील त्यांनी खुशाल जा. माझ्यासोबत एकटा शिवसैनिक जरी असेल तो कट्टर शिवसैनिक या ठिकाणी माझ्यासोबत असला पाहिजे. त्यामुळे 10 आणि 12 हे आकडे तुम्हाला शुभलाभ आहे. तुम्ही या ठिकाणी 10व 12व घालावं. ज्या दिवशी तुम्ही 10व 12व घालाल त्या दिवशी तुमचं 13व घातल्याशिवाय आम्ही शिवसैनिक या ठिकाणी गप्प बसणार नाही, हा आमचा इशारा आहे. मग ते दत्ता सामंत असतील किंवा अन्य कुणीही नेते असतील. खरं तर दत्ता सामंत यांची जी रोजीरोटी आहे ती आमदारांनी आणलेल्या पैशांच्या जीवावरच चालली होती. आज मुख्यमंत्री सडकचे रस्ते असतील, अनेक विकास कामं असतील, त्या नगरपालिकेमध्ये आणलेली विकास कामं असतील, याचे ठेकेदार कोण आहेत, म्हणजे यांची रोजीरोटी कोणाच्या जीवावर चालली होती हे विसरून चालणार नाही. दत्ता सामंत यांनी अनेक विधानं करावीत. आज नक्की ते कोणत्या भूमिकेत आहेत, या ठिकाणी कोणाशी स्पर्धा करतायत. एकीकडे सांगायचं माजी खासदार निलेश राणे या मतदारसंघाचे उमेदवार आहे आणि दुसरीकडे मागाहून कारस्थानं करायची, त्यांच्याबाबत बदनामी करायची, असा कुटील डाव या ठिकाणी दत्ता सामंत यांचा चालू आहे. त्यामुळे आमदार खासदारांची चिंता तुम्ही सोडून द्या. त्यांची घागर ही भरलेलीच राहणार आहे. परंतु तुमच्या भ्रमाचा भोपळा मात्र शिवसैनिक या तुमच्या भ्रमाची हंडी सर्व शिवसैनिक फोडून त्याचा गुलाल मात्र या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिक आपल्या अंगावर उडवून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.